मामी हे घ्या, हे एवढं खाऊन घ्या. अग नको राहू दे शीतल. अहो आता ताप उतरलाय, खाल्लं नाही तर अशक्तपणा येईल. पुष्पे काय ग, अजून बरं वाटेना वे? ताप कमी झाला कालच्यापेक्षा. वय मला बी जरा उतरले गत वाटतोय आता. मी बी तेच म्हणते, अहो वरण भात कालवून दिलाय. अहो म्हणजे औषध घ्यायला हो. खा जरा खा. पुष्पा तोंडाला चव लागते का तुझ्या? लागतेच म्हणायचं. बरं झालं बाया. शीतल असू तिकडे बंगल्यावर जाऊन आलीस, जेडीला काय बोलली नाहीस ना? कशाबद्दल हो जीजी? तेच की, हिला बरं नाही ते. नाही बोलले, परत त्या काळजी करत बसत्याल म्हणून. ही बरं केलंस बघ. पण मामी तुम्हाला माहितीये जयश्री लईच बदलल्या तो. म्हणजे? अहो म्हणजे ते लईच जबाबदारीनं वागायला लागल्यात. मी त्या दिवशी शिरा घेऊन गेलते का नाही सिंबांसाठी, तेव्हा त्यांनी सगळ्यांसाठी नाश्ता केला होता. ताई साहेबांना आई साहेबांना काय पाहिजे काय नको सगळं बघत होत्या त्या. काय सांगतेस काय शीतल? होय तर, अहो मला बी गेल्या गेल्या त्यांनी आवजाऊ करायला सुरुवात केली. तुला आवजाऊ कसं काय? मी बी तेच विचारलं, तर म्हणल्या या घरचा रिवाज आहे तर आता ते पाळावंच लागणार की. बरं झालं बाबा, म्हणजे तिची तिला अक्कल आली ते चांगलं झालं. अरे समाधान, असं कसं बोलतोय तू? किती केलं शेवटी आपलीच पोर आहे ना. चूक झाली असेल तिच्याकडं, पण हे बघ तिची तिला चूक समजली उमजली हे आहे की नाही आपल्यासाठी मोठं. त्या म्हणल्या त्यांना त्या घरातल्या सगळ्यांबरोबर संबंध सुधारायचे आहेत आणि त्याची सुरुवात त्यांना सिंबांपासून करायचे. तर मला विचारत होत्या की तू मला मदत करशील का, आणि म्हणूनच मला घरी बोलवून घेतलं होतं त्यांनी. होय. मी त्यांना म्हणलं त्यांना शिरा करून खाऊ घाला, त्यांना शिरा लई आवडतो ना. आणि कसं आहे लहान पोरं मनात काय ठेवत नाहीत, मग त्यांनी शिरा केला आणि त्यांना खाऊ घातला. अहो तुम्हाला सांगते दोघांची लई भारी गट्टी जमली. मला तर आता असं वाटतंय सगळं चांगलं होईल बघा. शीतल अगं हे ऐकून तर माझा ताप कुठले कुठे पळून गेला बघ. अहो तिच्या टेन्शननीच आला होता तर दुसरं काय. होय म्हणजे नक्की आला होता ना ताप का? आपलं सोंग करत होतीस. हे समाधान्या, अरे असं काय बोलतेस र, काल पूर्वी तापाने फणफणली की चांगली. अगं जे जे गंमत केली मी, पण काय बी म्हणा जेडीचं ऐकल्यापासून उरावरच वजन कमी झाल्यासारखं वाटायला लागले बघ मला. पण उशिरा का होईना तिची तिला अक्कल आली हे महत्वाचं. अगं होईल समज चांगलं, काय नको काळजी करू बघ समज चांगलं होते. शीतले तू सांगितलंयस का नाही, तर मला असं झालंय कधी एकदा जाते आणि जेडीला भेटते बघ माझ्या. उद्या मी पहिली जाऊन तिला भेटून येते बघ, त्याशिवाय काय मला चैन पडायचं नाही. जा बाई जा. पुष्पे तू जाऊन डोळ्यानं बघून ये, तू बघून आलीस की नाही की मग कसलीच काळजी नाही वाटायची बघ. एकदम मिळ. काय चाललंय कुठं काय ते आपलं हे बोलत होतस? बोलत कुठं होतो मी? खरं सांगतोस का कोण पोरगी? हे ते फ्रेंड आहे रे. ते एक प्रॉब्लेम झालं, तिच्या बहिणीच लग्न ठरले, ते डिस्कस करत होत. आणि मग ते शारदेच काय? तेच आहे की तुला काय लाज बीज वाटते का? नाही का दिवसभर त्याच्या माग माग गोंडा गोडत फिरत असतोस, रात्री बी तीच नाटक का तुझी? एवढं चालतं की काय चालतं की के? अरे एवढं पोरीच्या माग नको फिरूस, कळलं का? लक्षात ठेव जरा. हा ठेवलं. आणि अजय तू कुठं चालले रात्रीच? मी आलो तर चक्कर मारू. हा हो गे तू चल की तू तू हो पुढं मी आलं का?
फोनवर बोलायचं अजून? ए लीला, तसलं काही नाही. उघडायला का तुझ? हॅलो, काय करताय? काय नाही बघ, तुम्हीच आठवण काढत होतो. अगं बया, माझी आठवण कसं काय हो? आता काय, दुसरं काय काम नव्हतं ना. तेच म्हणलं, तुम्ही कामात असताना माझी आठवण काढायला कुठे सवड मिळते तुम्हाला? तर लय बोल नको उगच. काय मग, जेवला का? वय झालं, तू झालं का? झालं, जेवूनच फोन करते आता तुम्हाला. बर, घरात सगळं नीट आहे ना? होय, मामींचा ताप बी उतरलाय. अहो, घरातली तर सगळी लई खुश आहेत बघा. खुश? ते का म्हणून? असं काय करताय? जयशींच सांगितलं नाही तुम्हाला? अहो, मामांना तर लई दिवसांनंतर हसताना बघितलंय मी. खुश आहेत ना सगळे? बरं झालं. म्हणजे जयडी आता तिच्या संसाराला लागली असं म्हणाल काही हरकत नाही, काय ना? होय. बरं शिल्ल, तू कशी आहेस? म्हणजे तुम्ही कसे? आम्ही आम्ही आहे की बर. फक्त कुणाची तर लई आठवण येते, पण त्याला काय करणार ना. हा तरी शिकले, मला सारखे उचके लागतात. बरोबर आहे तुझं. तर उचके लागतात म्हण, उचके काय ठसके लागत असत्याल मी आठवण काढते म्हणल्या. हसा, तुम्ही निसत हसतच बसा. शितले, तुझी लय आठवण येते बघ. म्हणजे तू प्रेग्नंट आहेस ना, तेव्हा तर जास्तच येते बघ. असं वाटतं कायम तुझ्या बरोबरच असावं. पण काय करणार, भाऊजी आहे ना, इथली जबाबदारी कोण बघणार? शितले, भाऊजीला ना सगळ्यात पहिल्यांदा देश आणि नंतर बी देशच असतो. भाऊजी माहित आहे की आम्हाला, आणि हेच आवडत बघा. वा रे वा मिसेस फौजी, वा. आता लगेच लाडात येऊ नका, झोपते मी आता. तुम्ही बी झोपा, निस्त्या फेऱ्या मारत बसू नका बाहेर. बरोबर, झोपतो. गुड नाईट. गुड नाईट. आणि हा, आपल्या बाळासाठी आणि तुझ्यासाठी. झोपा आता. बर. साहेब, आता भात होईलच, आणि कोशिंबीर करताना त्यात दही टाकू का बिना दह्याची करू? दह्याचीच कर. बर, चालते. आणि आई साहेब, महेश भाऊजींना 1/2 किलो आम्रखंड आणायला सांगितलंय, तेवढं पुरेल ना का? अजून सांगू त्यांना. पुरेल की, किती चौघ जण तर आहेत ना. वय, म्हणूनच म्हणलं मी तेवढंच आणा. कसं आहे, आपल्याकडनं बी काही खाणं नीट होत नाही म्हणलं उगस ते पडून राहील. नाही साहेब, सिमांसाठी बी आईस्क्रीम आणायला सांगितलंय बर का? अहो कशाला, सारखं सारखं आईस्क्रीम खाऊन घसा धरेल की त्यांचा? अहो आई साहेब, सारखं सारखं कुठे आणले तेव्हा? अहो आता 4 दिवसापूर्वी तर खाल्लं की त्याने, आणि असं सतत द्यायला लागलो तर हट्ट धरत बसतील ते. आणि इथे आल्यापासून सारखी चंगळच चालली आहे त्यांची. चालते, आम्ही त्यांना नका आणू म्हणून सांगतो.
कुणी हाय का? या की वा वा मस्तच घमघमट सुटलाय की. आज काय तर स्पेशल बेत आहे वाटत. आज पाहुणे येणार आहेत ना घरी म्हणून. वय अरे वा चला मी बी तुमची मदत करते. अहो नाही नाही नको तशी काय गरज नाही. आणि मंगल असेलच की मदतीला. त्या नाहीत आज सुट्टीवर आहेत ना. असं वय अहो मग तर करतेच की तुमची मदत. अहो नाही नाही खरंच नको. अहो असू द्या की करते. अहो खरंच नको राहू द्या. बर पाहुणं कोणी येणार आहेत म्हणायचं? आज आमच्या वहिनी आणि त्यांच्या बहिणीचे घरचे लोक यायचे. म्हणजे भैयांच्या मामी वय. बर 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 जेडे मग सगळं नीटनीटक कर बर का. म्हणजे आज पहिल्यांदाच ती तुझ्या हातचं खाणार असतील आहे की नाही. आणि तू बी त्यांना पहिल्यांदाच भेटणार असशील. वय चांगलं बनवतात त्या. जयश्री तुम्ही काही काळजी करू नका. आजचा स्वयंपाक उत्तम होईल आणि सगळ्यांना आवडेल सुद्धा. आता जबाबदारीने वागू लागल्यात त्या आणि त्यांच्यातला बदल आम्हाला सगळ्यांना दिसतोय. साहेब तुम्ही एवढं म्हणला का नाही की आताच आलो बघा सगळं. हो एका पोरीच्या आईला दुसरं काय पाहिजे सांगा बरं. पण तुम्हाला एक सांगती जेडीला म्हणू नका बर का. आहो मला तर तापच भरला होता. म्हणला आता काय करतीन काय नाही कुणास ठाऊ. कशी बी वागत होती. पण तुम्ही असं सांगितलं का नाही त्याच्यामुळे लई बरं वाटलं बघा. आहो मामी मी तुम्हाला काय म्हणलं होतं समजा नीट होईल. आधी आधी जरा गोंधळल्या होत्या ना म्हणून असं वागल्या असत्या. आम्हालाही अदितीचं वागणं खटकत होत पण आता गेले 4 दिवस बघतोय आम्ही एकदम चांगल्या वागतायत त्या. बर ताई साहेबांचा राग निवला का हो? नाही अजून. अजून नाही का? म्हणजे त्या तशा डोक्यात ठेवणार नाहीयेत पण त्या लवकर माफही करत नाही. पण मला खात्री आहे जयश्री जर अशा वागत राहिल्या तर ताईसाहेब पण त्यांना माफ करतील. तस झालं तर बरंच होईल बघा. होईल होईल. शीतल जरा आत येता का एक काम होत. आले चा जयश्री हे झाकायला काय तर ही बघा बरं चालतंय का. हा अगं बाय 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 अगं काय बाई सगळंच बसतंय की ह्यात. बया कसलं भारी आहे अगं शिपली. माझा मिसरीचा डबा बिला पोहायला भारीच आहे. मामी तुमचा मिसरीचा डबा हिथं आणून ठेवणार आहे तुम्ही. असं काय करती हिथं कशाला? आपल्या घरी. मी काय म्हणती आपल्या बी घरात असलं बसवून घेऊया की. भारी आहे ना. खर्च बी असाच भारी येतो. मामी 1.5 लाख रुपये तर खर्च आहे याचा. मग त्याला काय होत आहे तवा. माझा जावई कोण आहे माहित आहे ना हर्षवर्धन देशमुख. अग त्यांच्यासाठी 1.5 लाख म्हणजे काहीच नाही. चांगलं बोलतीस की कसं भागतेस ग मम्मी इथे येऊन. मी माझ्या लेकीच्या घरला आली. माझा काही एवढा बी हक्क नाही वे तवा. अगं पण मम्मी म्हणून असं सारखं सारखं यायचं का लेकीच्या घरी. जेडे अगं सारखं सारखं कुठं तवा. मम्मी
आठवडा तर झाला असेल का तुला मागच्या यायचं येऊन? आता ग मग काय मी यायचंच नाही वेतवा. अगं आता मला वाटलं माझ्या लेकीला जाऊन भेटाव, तिची चौकशी कराव म्हणून आणते मी. तुझं एक बरं आहे बाई, तिथल्या इथं गावात आहेस की तुझं नशिबच आहे, नाहीतर आमचं बघ. आम्हाला किती बी घरची आठवण आली आणि काय बी झालं तरी बी वर्ष वर्षभर माहेरचं तोंड बी बघायला मिळत नाही. मम्मी सारखं सारखं यायचं असते का? अगं इथं घरातल्या वाटत असत मीच तुम्हाला मुद्दाम बोलून घेते का काय? तुला तर माहितीच आहे ना आधीच ताई साहेब किती खार खाऊन आहेत ते. माहित आहे मम्मी. मी काय म्हणते तू जा बाई जा, उगाच त्यांना काहीतरी वाटायला नको मीच तुम्हाला बोलून घेतलं असं. बघितलं का आता लेकच आईला हकलाय लागली. मामी त्यात हकल्याचं काय तवा? तीच तर. अगं मम्मी मी हकलत नाही पण त्यांना असं काय वाटलं तर काय करतेस? हे बघ फार फार तर शीतल आहेत ना त्यांना इथं थांबू दे. जा बाई जा. जाते बाई जाते. आता काय काय बोलायचं तवा? तू म्हणतीस म्हणून जाते मग. मी येते मागन. जयश्री आता सगळं ठीक आहे ना? वय आहे तसं नीट. आईसाहेबांनी सिंबा माझ्यावर खुश बी आहेत पण ताईसाहेबांचा राग अजून गेला नाही असं वाटतं. अहो जाईल जाईल. त्या दिवशी तर किती चिडल्या होत्या. मला वाटलं होतं काय करतात आणि काय नाही पण मग बरं आहे आता. आता चिडल्यात असं तर वाटत नाही पण त्यांनी माफ केलं असं बी वाटत नाही. पण प्रगती तर आहे ना. चांगली गोष्ट आहे की मग कशाला काळजी करताय? एवढं आहे. काय चाललंय? ते हे मोबाईलची रेंज शोधत होतो जरा. आतमध्ये ते रेंज येत नाही फक्त बाहेर बघतो. सांगलीच होय तुम्ही? होय. तू आली कधी सांगलीला? मग आली आहे की माझी आत्ती असते ना तिथं. कुठं? आता कुठं ते नेमकं मला सांगता येणार नाही. हा पण गणपतीचं मंदिर आहे बघा तिथं, तिथंच कुठेतरी राहते बघा. अरे वा. तिथलं गणपतीचं मंदिर आहे बघा, लई आवडतंय मला. हत्ती आहेत ना तिथं? मी बरीच वर्ष झाली ना तिथं आली नाही म्हणून माहित नाही. नाही आता नाही हत्ती, आधी होता. असं काय? बर बर जाऊया की आपण एकत्र जमलं तर सांगलीला. एकत्र होय का? घेऊन नाही जाणार का मला सोबत सांगलीला? नाही नाही तसं नाही, उलट मलाच असं वाटलं की तुझ्यासारखी एखादी मुलगी माझ्या सोबत येणार नाही. असं का? माझ्यासारखी म्हणजे? नाही नाही काय नाही. या फौजीला वर्दी गेले त्याचं काही टेन्शन आहे का? नाही खुशाल गप्पा आणत बसले याच्या बरोबर. पण शरता काय करते याच्या सोबत? आणि ह्याच्या सोबत पण तशाच गप्पा मारते जशा ती केके सोबत मारते. नाही या पुरीचं लक्षण काय मला ठीक वाटत नाही. केकेला सावध केलं पाहिजे.